ॲडेनियमचं झाड आहे, आपल्याला फ्लोरिनेशन प्रोसेस मॅन्युअली करायची, त्यासाठी आपण एक ब्लेड घेतलेली आहे आणि फुलांना काळजीपूर्वक आपण जे असतं फूल त्याला बॉटमपर्यंत कट केलेली एक पाकळी, आपल्याला ती पाकळी वेगळी करायची नाही झाडापासून, त्याला फक्त जागेवर कट करायचे आहे आणि अशी वेगळी करून घ्यायची आहे, ठीक आहे. तसाच कट मी या फुलाला सुद्धा मारलेला आहे आणि एक अशी काडी घेतलेली आहे, या काडीचं तोंड बघा तुम्ही वरतून, असं मधमाशीच्या पायाला वगैरे काटे असते त्याचं असं मोकळं केलेलं तोंड आहे ते, म्हणून आपण ती काडी घेतलेली आहे. आणि या फुलाची आपण हे बघा मधला पार्ट ह्या, तर हे जे असतं मध्ये पॉट दिसतोय हा, या पॉटच्या मध्ये नाही का त्याचं सीड्सचे जे असते ते असतं, आपण त्याला हळूहळूवार एकदम वेगळं केलं आणि त्यातले जे सीड्सचे पॉट आहेत ना ते आपल्याला काढायचे बाजूला हळूहळू हळूहळू काढायचे ते. हे बघा हे जे दिसतंय जा काडीवर तुम्हाला तुम्हाला दिसतंय की काय फोकस होत नाही ते व्यवस्थित. मॅडम तुम्ही आपल्याला हाताला क्लिक करायचं, आता दिसतंय बघा हे काडीवर आलेले पहा, हे आपल्याला जमा करायचंय असं हातावर जमा करू आपण आधी, कारण ते आपल्याला दुसऱ्या फुलावर लावायचं आणि दुसऱ्या फुलाचं पहिल्या फुलाला लावायचंय. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला ते हळूहळू हळूहळू जमा करायचंय आणि आपण एकच काडी वापरणार, कारण मग त्या काडीलाही थोडंफार लागेल तर ते आपल्याला दुसऱ्या फुलाला आपोआप लागून जाईल. ते आपण हे पहिल्या फुलाच काढून घेतलं, ठीक आहे. आता आपण दुसऱ्या फुलाला ट्राय करू, दुसऱ्या फुलाचं सुद्धा एक पाकळी बाजूला केलेली आपण आधीच, त्या फुलाचा आपण जो पॉट आहे मधला त्याला मोकळं करून घेऊ. त्याच्यामधून काही जास्त निघालं नाही, ठीक आहे. आपण जे पहिल्या फुलाचं आहेत पुंजक वगैरे मराठी क्षेत्र म्हणते त्याला, ते आपण दुसऱ्या फुलाच्या गर्भात टाकून देऊ, पॉटमध्ये टाकून देऊ. असं पद्धतीने आपण लावलं आणि सेम काडी आपण पहिल्या फुलावर बी फिरवून घेऊ, हे दुसऱ्या फुलाच्या पॉटमध्ये आपण हे टाकलं आणि सेम काडी पहिल्या फुलावर बी फिरून घेऊ, म्हणजे काही उरलेलं असेल काडीला दुसऱ्या फुलाचं ते पहिल्या फुलालाही लागून जाईल. याला आपण अशा पद्धतीने कट मारलेले आहे की पाकळी परत जर अशी लावली तर त्याला त्रास होणार नाही, आपण याला तर थोडस डायरेक्ट पाऊस लागणार नाही, अशा पद्धतीने ठेवणार आहे. आणि याचा रिझल्ट मी तुमच्यासोबत नंतर शेअर केलेला जर सीड्स जर आले तर. धन्यवाद.